रसायनिक व्यापाऱ्यांकडून रास्ता रोको व ठिय्या आंदोलन। व्यापाऱ्यांचा आक्रोश। कोरोनाचे समूळ उच्चाटन करण्यासाठी सरकारने अंशतः लॉकडाऊन जाहीर केले आणि प्रत्यक्षात ब्रेक दी चेनच्या नावाखाली संपूर्ण लॉकडाऊन लागू केल्याचा आरोप व्यापाऱ्यांचा आहे। रात्री 8 नंतर संचारबंदी आणि दिवसा जमावबंदी असे आदेश असताना आणि वीकेंडला कडक लॉकडाऊन असताना त्याआधीच मंगळवारी दुपारी नवीन पोसरी मोहपाडा व वावेघर बाजारपेठेत शटर खाली करायला लावल्याने मोहपाडा नवीन पोसरी व वावेघर बाजारपेठेतील व्यापारी नाराज झाले आहेत। व्यापारी बहुसंख्येने हजर आहेत। शासनाचा जो काय आदेश आहे तो साफ चुकीचा आहे। ज्या ठिकाणी खरोखरच गर्दी होत असते तिथे शासनाने बंधन लावलेलं नाही आहे। जिथे लावायला पाहिजे तिथं लावत नाही आणि जिथे नाही लावायला पाहिजे तिथं लावला जात आहे। पहिली गोष्ट म्हणजे हा पहिल्यांदा शुक्रवार संध्याकाळपासून 6 वाजल्यापासून जो सोमवारी सकाळी 8 वाजेपर्यंतचा जो काही लॉकडाऊन शासनाने लावला होता त्याच्यात आता उलटा बदल केलेला आहे। तर हा तिसरा लॉकडाऊन जो ज्या पद्धतीने शासन लावत आहे त्याचा आम्ही वावेघर शॉपिंग सेंटरच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि आम्ही त्या ठिकाणी आता वावेघर मेन रोडवर रास्ता रोको देखील आम्ही केलेला आहे। हे शासनाला कुठंतरी शासनाच्या निदर्शनात आलं पाहिजे की आम्ही छोटे व्यापारी आहोत आणि छोटे व्यापारी असतील, मग सलूनवाला असेल, चप्पलवाला असेल, कपडावाला असेल। कपड्याच्या दुकानात 4-2 गिरायके जातात, चप्पलच्या दुकानात एखादा गिरायक जातो, सलूनच्या दुकानात एखादा दुसरा गिरायक असतो। त्यांच्यावर शासनाने जो काही अशा छोट्या व्यापाऱ्यांचे निर्बंध लावलेला आहे आणि कायमस्वरूपी हा लॉकडाऊन शासनाने इथे जाहीर केलेला हा आम्ही व्यापाऱ्यांच्या वतीनं मी अध्यक्ष म्हणून जाहीर निषेध करतो। त्यांनी बुधवार सकाळी 10 वाजता मोहपाडा शिवाजी चौकात ठिय्या आंदोलन केले। व्यापाऱ्यांनी स्थानिक नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली मोहपाडा प्रवेशद्वार कमानीजवळ रास्ता रोको केला। या प्रसंगी काही वेळ वाहतूक कोंडी झाल्याचे चित्र दिसून आले।